सर्वांना नमस्कार। आज आपण इथे एक स्मरणचित्र काढणार आहोत आणि स्मरणचित्राची जी काढण्याची पद्धत आहे एकदम सोपी आपण वापरतोय, जेणेकरून जे नवीन बिगिनर्स विद्यार्थी आहेत की ज्यांना ह्युमन फिगर्स म्हणजे मानवी आकार काढायला अवघड जातं आणि स्मरणचित्र हा विषय अवघड जातो, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण हे आजचे स्मरणचित्र काढतोय। स्मरणचित्राचा विषय आहे आई आपल्या मुलांना शाळेत सोडायला चालली। यावर काही वर्षापूर्वी एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या परीक्षेमध्ये स्मरणचित्र या विषयामध्ये हा उपविषय आला होता। नमस्कार, मी शीतल कुमार गोरे आपणा सर्वांचे आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर स्वागत करतो। एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील विद्यार्थी तसेच फाईन आर्टचे विद्यार्थी आणि नवोदित कलावंत ज्यांना चित्रकला हा विषय शिकायचा आहे अशांसाठी आजचा हा एपिसोड अत्यंत महत्त्वाचा आहे, उपयुक्त आहे। या पहिल्या भागामध्ये आपण स्केच करतोय, ड्रॉइंग करतोय आणि दुसऱ्या भागामध्ये आपण त्याला रंगकाम करणार आहे। मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे मराठी आणि ड्रॉइंग एक्झाम गाईड हिंदी चॅनल ड्रॉइंगच्या परीक्षेच्या सिलेबसवर व्हिडिओ बनवून अपलोड करत असतं। एकदम सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांना ड्रॉइंग शिकवण्याचा माझा प्रयत्न असतो या चॅनलच्या माध्यमातून। आपणही या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरही करा। ड्रॉइंग एक्झाम म्हणजेच एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या दोन्ही ड्रॉइंग परीक्षेच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये हे पुस्तक मी तयार केलेलं आहे आणि या पुस्तकातला बराचसा सिलेबस आता झालेल्या परीक्षेमध्ये आलेला आहे। त्याबरोबर स्मरणचित्रे रंगवा आणि लेट्स लर्न कलरिंग विथ फन हे देखील पुस्तके अत्यंत उपयोगाची आहेत। ही पुस्तके परचेस करण्यासाठी शेजारी नंबरवर आपण कॉल करू शकता। या प्रकारचा मी ड्रॉइंग पेपर घेतलाय आणि त्याला चहूबाजूने बॉर्डर केलेली आहे। स्मरणचित्र काढताना लक्षात ठेवा या अशा प्रकारची बॉर्डर तुम्हाला करायचीच आहे। आता आपण रेखाटनाला सुरुवात करतोय। रेखाटनासाठी HB पेन्सिल वापरायची, ती कुठल्याही कंपनीची वापरा। मी इथे आज लीड पेन वापरतोय, लीड पेन्सिल वापरतोय। ही लीड पेन्सिल 0.7 पॉइंटची आहे। आता आपण सुरुवात करूया। पहा, चेहऱ्यासाठी लंबगोल घेतलाय। चेहऱ्याचा खालचा भाग म्हणजे छाती आणि पोटाचा भाग यासाठी मी आयत घेतलाय आणि पायासाठी रेषा घेतल्या या पद्धतीने। आता इथे तुम्हाला दिसत आहे, पहा मी काय केलंय, एकदम फिकट अशा रेषेमध्ये काही बेसिक फॉर्म्स इथे घेतलेत। पहा, त्यामध्ये लंबगोल आहे, आयत आहे आणि उभ्या तिरप्या रेषा आहेत। आता इकडे एक मला जो मुलगा काढायचा आहे त्यासाठी मी ते स्ट्रक्चर तयार करतो। हे का करायचं तर तुमचं चित्र चुकू नये, प्रमाणबद्ध यावं यासाठी। आता पहा, चेहऱ्यासाठी मी 2 पार्ट केले, केसाचा आकार तयार झाला। पहा, केसाच्या खालोखाल लगेच कान आणि बरोबर वर मी डोळ्याची, नाकाची आणि ओठांच्या रेषा काढून घेतली। या पद्धतीने इतका सोपा चेहरा तुम्हाला काढता येईल। पहा, आता मानेच्या रेषा आणि बरोबर त्या आयताच्या ज्या वरचा भाग आहे त्यासाठी मी शोल्डर काढून घेतलंय। पहा, म्हणजेच या आयताचा, त्या लंबगोलाचा जे बेसिक फॉर्म्स आहेत त्याचा आपण चित्र काढण्यासाठी आधार घेतलाय आणि त्यामुळे आपलं चित्र प्रमाणबद्ध येणार आहे। या पद्धतीने पहा, ती जी आई आहे तिच्या साडीची रचना आपण काढलेली आहे। आता हे पक्क रेखाटन नाही तर एक कच्ची मांडणी आहे आणि ही ज्यावेळेस आपल्याला योग्य वाटेल त्यावेळेस आपण पुढे त्याला फायनल करणार आहोत, पक्क करणार आहोत। या पद्धतीने आता हाताची रचना, मित्रांनो, हाताची रचना किंवा हाताचा जो तळवा आहे त्याची रचना काढणं जरा अवघड असतं। पहा, जर तुम्ही त्याची डेली प्रॅक्टिस केली तर तो तुम्हाला सोपं जाऊ शकतं। या पद्धतीने आपण आता ती जी आई आहे
तिचं रेखाटन करत आहोत. आता साडीची जी रचना आहे ती आपण काढलेली आहे पहा. बरोबर आपण जे मूळ आकार आहेत त्या मूळ आकाराचा आधार घेऊन ही फिगर ड्रॉइंग पूर्ण केलेलं आहे. पण आता ही जी मुलगी आहे तिची देखील चेहऱ्याची रचना आपण याच पद्धतीने सोपी काढलेली आहे. आता तिला एक शाळेचा ड्रेस तिने परिधान केलेला आहे पहा. त्यामुळे तसा शाळेचा ड्रेस आपण काढलाय, टाय वगैरे काढलाय आणि पाठीवर दप्तर आहे आणि एक हात त्या मुलीचा त्या आईने धरलेला आहे. असं हे सिनरी ड्रॉइंग आहे. या पद्धतीने आपण ही रचना केली. आता हाताची वगैरे जी मांडणी आहे ते आपण शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस हे चित्र फायनल करू त्यावेळेस एकदम परफेक्ट करूया. मित्रांनो, या पेपरला वेळ असतो 2 तासाचा आणि 2 तासामध्ये तुम्हाला हे चित्र काढायचं पण आहे आणि रंगवायचं पण आहे. त्यामुळे माझं जे बुक आहे त्यामध्ये स्मरणचित्र या विषयाचं मी टाइम मॅनेजमेंट दिलेलं आहे. साधारण 45 मिनिट ते 60 मिनिटाचा वेळ आपल्याला ड्रॉइंगसाठी द्यायचा आहे पहा, रेखाटन करण्यासाठी द्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस घरी किंवा शाळेमध्ये प्रॅक्टिस कराल त्यावेळेस साधारण 45 मिनिटामध्ये रेखाटन करण्याची प्रॅक्टिस करा. माझ्या चॅनलवर काही रॅपिड स्केचेस आहेत पहा. आता एक माणसाचा आकार रॅपिडली काढण्यासाठी तुम्हाला 4 ते 5 मिनिटाचा वेळ द्यावा लागतो पहा. म्हणजेच याच्यामध्ये स्मरणचित्रामध्ये कमीत कमी 5 मानवी आकार काढणं तुम्हाला आवश्यक असतं पहा. म्हणजे 5 जरी आकार आपण काढले एका आकारासाठी मानवी आकार काढण्यासाठी 5 मिनिटाचा वेळ, तर 5 मानवी आकार काढण्यासाठी 25 मिनिटाचा वेळ. आता त्याच्यामध्ये मागील बॅकग्राऊंड आहे पहा, तिथे आपण बॅकग्राऊंड काढतोय पहा. ही क्षितिज रेषा आपण काढून घेतली. त्या बॅकग्राऊंडसाठी बाकीचा उरलेला वेळ द्यायचा आहे. त्याच्यानंतर चित्र फायनल फिनिशिंगसाठी वेळ द्यायचा आहे. असं 45 मिनिट ते 1 तासाचा वेळ तुम्ही रेखाटनासाठी द्यायचा आहे. तुमचं रेखाटन परफेक्ट येणं महत्वाचं आहे पहा, त्याला पण मार्क असतात. जर तुमचं रेखाटन प्रमाणबद्ध आलं नाही, प्रमाणबद्ध म्हणजे कसं काय, प्रमाणबद्ध म्हणजे त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी असतात ते आता मी तुम्हाला सांगतो. प्रमाणबद्ध म्हणजे पहा, माणसाचा चेहरा आणि पूर्ण त्याची बॉडी याचं एक प्रमाण ठरलेलं आहे पहा. उभा जो मोठा माणूस असतो किंवा लेडीज असते पहा, त्याचं प्रमाण चेहऱ्याच्या 7.5 पट असतं आणि बसलेल्या माणसाचं प्रमाण त्याच्या निम्म असतं. तसंच छोटे जे मुलं असतात त्याचं प्रमाण देखील वेगळं आहे. तर मग काही वेळेस चित्र रेखाटत असताना चेहरा मोठा होतो, हातपाय छोटे होतात, काही काहींचा चेहरा छोटा होतो आणि हातपाय काय होतात, जाडे होतात. तिथे त्या चित्राचं काय होतं, प्रमाण चुकतं. तर आजचा एपिसोड मी खास का बनवतोय, तर ही सोपी पद्धत तुम्हाला शिकवतोय. एकदम सोपी, समोरून दिसणाऱ्या फिगर, अशा क्रॉस फिगर नाही. आता याचा एक दुसरा एपिसोड पण मी बनवलाय पहा याच विषयावर, तर तो थोडा वेगळा आहे. त्याच्यामध्ये जास्त डीप मध्ये काम आहे आणि थोड्या कठीण फिगर आहेत. तर दोन्ही एपिसोड पहा, तुम्हाला काय फरक दिसतोय ते पहा. जर तुम्ही चांगलं काम केलं तर तुम्हाला चांगले मार्क्स मिळणार आहेत, साधं काम केलं तर मार्क्स देखील साधे मिळणार आहेत. आता एक दूरवरून येणारा मुलगा आपण काढतो. ही सगळी कुठे चालली, शाळेकडे चाललेली आहे. मागे एक घराची रचना केलेली आहे, ते घर असं दूरवर आहे, रस्ता आहे. थोडं सोपं रेखाटन आपण इथे केलेलं आहे. आता चित्रामध्ये ज्यावेळेस तुम्हाला यथार्थ दर्शन म्हणजे पर्स्पेक्टिव्ह दाखवायचं आहे त्यावेळेस तुम्हाला अशा फिगर दाखवायला लागतात. काही फिगर पुढे, काही फिगर मागे काढायच्या. मागच्या फिगर ज्या असतात त्या पुढच्या फिगरपेक्षा नक्कीच छोट्या असतात आणि त्या जर तुम्ही तशा काढल्या तर बरोबर तुमच्या चित्रामध्ये जवळचा दूरचा हा जो इफेक्ट आहे तो येणार आहे. पण त्यामुळे आपण मागे काही फिगर दाखवल्यात,
अतिशय मागे दाखवल्यात आणि ते घर तर सगळ्यात मागे दाखवले. पण अशा पद्धतीने आपल्याला रचना जर करता आली तर तुम्हाला त्याच्यामध्ये पर्स्पेक्टिव्ह साधता येऊ शकतो. आता या मुलांच्या मागे देखील एक असा मुलगा येतोय, तो आपण कॅन्सल केलाय पहा. तर तो न काढता आपण या मुलांच्या मागे अजून एक मुलगी काढूया, म्हणजे एकूण आपल्या 6 फिगर इथे होतील पहा. अशा पद्धतीने रेखाटन आपल्याला करायचं आहे. विषय समजल्यानंतर झटपट कृती करायची आहे. अशा प्रकारे हे चित्र आपण कच्चं काढलेलं आहे. त्याला आपण खोडतोय आणि फक्त करतोय हलकंसं खोडायचं आहे. आता हे चित्र आपण पूर्ण खोडलंय आणि आता पहा चेहरा कसा काढतोय. केसासाठी अशा 2 वक्र रेषा घेतल्या, त्याच्या खालोखाल कान आणि केसाची रचना. त्याच्यामध्ये जास्त डिटेल करत बसायचं नाही, कारण की आपल्याकडे वेळ इतका नसतो. आता डोळे काढायची सोपी पद्धत. 2 मीटिंग बदले पॉइंट घेतला आणि त्याला फक्त अशी गोल रेषा घेतली. नाकासाठी देखील एक अशी वक्र रेषा, ओठांसाठी देखील अशी वक्र रेषा. आता चॅनलवर एखाद्या माणसाचा किंवा मुलीचा, बाईचा चेहरा कसा काढायचा यावर एपिसोड आहे. म्हणजेच समोरून दिसणारा चेहरा, बाजूने दिसणारा चेहरा, त्यानंतर हाताची रचना, पायाची रचना, केसांच्या रचना, या सगळ्यावर एक असा स्पेशल एपिसोड केलेला आहे. तो एपिसोड देखील आपण पाहू शकता आणि अधिकचा त्याच्यामधून स्टडी करू शकता. पहा आता आपण सगळं चित्र खोडलंय म्हणजे थोडंफार ते दिसतंय आपल्याला आणि आता त्याला ठळक करतो. आता तुम्ही हे असं खोडून न खोडता त्या चित्राला डायरेक्ट रंगकाम करू शकता आणि रंगकाम करतेवेळी त्यामध्ये काही त्रुटी राहिलेल्या असतात पहा, चुका असतात. त्या चुका तुम्ही रंगकाम करतेवेळी दुरुस्त करू शकता. त्याने काय होणार आहे, तुमच्या वेळेची बचत होणार आहे. असं केलंय ती एक पद्धत तुम्ही वापरू शकता. या पद्धतीने त्या लीड पेन्सिलला मेकॅनिकल पेन्सिल असं म्हणतात पहा. मी ही पेन्सिल का वापरतो तर मग पहा मित्रांनो, बऱ्याच वेळेस काय होतं, आपण ग्राफाईट पेन्सिलला शार्पनरने टोक करतो पहा, त्याला पॉइंट करतो. पण जास्त काम करून तो पॉइंट काय होतो, कमी होतो आणि मग आपल्याला चांगल्या रेषा येत नाहीत, जाडसर रेषा येतात. त्यामुळे प्रत्येक वेळेस काय करावं लागतं, त्या पेन्सिलला टोक करत बसावं लागतं. प्रत्येक वेळेस मला त्याला शार्प करायला वेळ द्यावा लागत नाही. त्यामुळे मी ही मेकॅनिकल पेन्सिल, लीड पेन्सिल वापरतो. तुम्ही हे ट्राय करून पहा. त्यामध्ये वेगवेगळ्या पॉइंटच्या पेन्सिल मार्केटमध्ये अवेलेबल आहे. या पद्धतीने आपण आता पायाची रचना इथे काढलेली, एकदम सिंपल. साडी जी काढली त्यावरच्या घड्या देखील एकदम सिंपल काढलेल्या. पहा आता त्या मुलीचा चेहरा आणि त्या चेहऱ्यावरील जे केस वगैरे आहेत पहा, तिचे जे रेपिन वगैरे आहे ते एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीने काढल्यात पहा. याही पेक्षा वेगळं रचना मांडणी तुम्ही करू शकता. आता ते चेहरा हसरा दाखवलाय पहा. जे लिप्स आहेत ते लिप्स आपण हसरे स्माइली दाखवलेले आहेत पहा, या पद्धतीने. आता तिच्या पाठीवर जे दप्तर आहे, एक हात आईने पकडलेला आहे आणि एका हातामध्ये तिने त्या सॅकचा जो बंद आहे तो धरलेला आहे. अशा पद्धतीने आपण मांडणी केलेली आहे. या प्रकारे
मित्रांनो, या स्वरणचित्र विषयामध्ये मला जास्त प्रॅक्टिस करावी लागेल. तुम्ही जितकी प्रॅक्टिस कराल तितका विषय तुम्हाला सोपा जाणार आहे. रॅपिड स्केचेस करत जा. चॅनलवर जे पेनचे स्केचेस यावर एक सिरीज चालू आहे पहा. सिरीज पण पहा. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पेनचा यूज करून स्केच कसे बनवायचे, फोटोवरनं किंवा लाईव्ह समोर मॉडेल बसून हे मी तर दाखवतोय पहा. ते एपिसोड देखील पहा. म्हणजे तुमचं ड्रॉइंग कसं डेव्हलप करायचं हे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, चित्रामध्ये ड्रॉइंगला फार महत्त्व असतं. तुमचं ड्रॉइंग परफेक्ट येणं हे फार महत्त्वाचं आहे. ते प्रपोर्शनमध्ये येणं, त्याच्यामध्ये लाईकनेस येणं, त्याच्यामधले जे भाव आहेत, हावभाव आहेत ते देखील दाखवणं फार महत्त्वाचं असतं. या पद्धतीने आपण आता त्या मुलाचा चेहरा काढलेला आहे. सेम कृती आहे. चेहऱ्यासाठी जे प्रपोर्शन आहे, डोळ्यांची, ओठांची रचना, फक्त केश रचना बदलली की तिथे मुलगी तयार होते किंवा एखादी महिला तयार होते पहा. इतकं सोपं हे टेक्निक आहे. तो स्पेशल चेहऱ्यावर, मानवी चेहरे, हात, पाय यावर जो एपिसोड मी बनवलेला आहे तो पहा आणि त्यातून अधिक समजून घ्या. हा विषय बऱ्याच वर्षापूर्वी आला होता पहा परीक्षेला आणि त्यावर आधारित हा एपिसोड आपण बनवत आहोत. याचा एक दुसरा वेगळा पद्धतीने चित्र मी जे काढलेला आहे तो एक पार्ट आहे, तो पण पहा. हाताची रचना, पायाची रचना काढून झाल्यानंतर आपण पहा तो मुलगा आता आपण पूर्ण करत आहोत. शाळेचा जो युनिफॉर्म असतो तो, पायामध्ये शूज वगैरे या गोष्टी आपण तिथे बारकाईने दाखवायच्या आहेत. आणि त्यातून ह्या प्रत्येक साध्या जरी गोष्टी असल्या तर त्या चित्राला उठाव आणत असतात, त्यामुळे त्या दाखवायच्या आहेत या पद्धतीने. आता चित्रातल्या मुख्य ज्या फिगर आहेत, म्हणजे आई जी आहे ती त्या मुलांना शाळेमध्ये सोडवायला चाललेली आहे. त्या 3 मुख्य फिगर ज्या आहेत त्या आपण काढून घेतलेल्या आहेत. आता नेहमी लक्षात ठेवा पहा, चित्राचा विषय आणि विषयामध्ये कशाला महत्त्व द्यायचं. तर चित्रातले ज्या मुख्य विषयातल्या ज्या मुख्य आकृत्या आहेत त्याला जास्त महत्त्व द्यायचं. मग ते काढताना मोठ्या काढायच्या. साधारणतः उभा असलेला माणूस तो 1 वीट उंच इतका तो काढायचा आहे. म्हणजेच तुमच्या लक्षात येईल की माणसाची उभी असलेली फिगर किती मोठी असते पहा. तुम्ही एकदम छोट्या फिगर काढता आणि मार्क देखील तुम्हाला मग छोटे मिळतात. त्यामुळे मुख्य आकृत्या ज्या आहेत त्या एकदम मोठ्या काढा, छोट्या काढू नका. आणि बॅकग्राऊंड आणि त्याच्याशी रिलेटेड बाकीच्या ज्या आकृत्या आहेत त्याला सेकंड महत्त्व द्या, म्हणजे त्याला दुय्यम स्थान द्या. या पद्धतीने आपण मागचा जो बंगला आहे तो आता काढलेला आहे. आणि आता जी बाकीची शाळेत जाणारी मुलं आहेत पहा ते आपण काढतोय या पद्धतीने. मित्रांनो, इथे तुम्ही अजूनही शाळेत जाणारे विद्यार्थी काढू शकता पहा. परंतु जर जास्त गर्दी केली तर चित्र काढायला वेळ लागणार आहे. इतक्या फिगर काढायला भरपूर वेळ लागणार आहे आणि मग काय होणार आहे, आपलं चित्र वेळेत कंप्लीट होणार नाही. त्यामुळे आपल्याला वेळेचं लिमिटेशन आहे. वेळेत आपल्याला 2 तासामध्ये चित्र
काढायचं आहे, रंगवायचं आहे आणि ते सुकून वाळलं पण पाहिजे ते जमा करताना, नाहीतर ते चित्र खराब होत असतं पहा. तर या सर्व गोष्टीचा विचार करता आपण इथे नियमामध्ये किती फिगर लागतात, तर 5 फिगर लागतात. आपण इथे 1 फिगर एक्स्ट्रा काढलेली पहा. म्हणजे हा पण विचार आपण करायचा आहे. आता तो मुलगा आणि ती मुलगी दोघे पण शाळेला चाललेले आहेत. एकमेकाचा हात त्यांनी धरलेला आहे आणि शाळेला येत आहेत. त्यानंतर पहा, आता शेवटची जी फिगर आहे ती आपल्याला काढायची आहे आणि जी झाडी वगैरे आहे दूरवरची ती काढून आपण चित्र कंप्लीट करणार आहोत. मित्रांनो, आता याच्यामध्ये आपण वॉटर कलरने हे रंगकाम करणार आहोत. याच्यामध्ये याला आपण जे आउटलाईन करणार आहोत, तर आर्कायवल इंक पेन म्हणून मार्केटमध्ये मिळतात. त्या पेनने आपण याला आउटलाईन करणार आहोत. ती इंक परमनंट इंक असते, म्हणजे त्यावर पाणी वगैरे किंवा वॉटर कलर वगैरे जर आपण फिरवले तर ती इंक ब्लर होत नाही किंवा ती इंक फुटत नाही, म्हणजे त्या इंकच्या रेषा खराब होत नाहीत. अशी तो इंक पेन आहे. तो इंक पेन आपण इथे वापरून आउटलाईन करून नंतर त्याला रंगकाम करणार आहोत. तो दुसरा भाग देखील पाहायचा आहे. मित्रांनो, चॅनलवर व्हिडिओ कसे अपलोड होतात, तर सुरुवातीला जो व्हिडिओ अपलोड होतो तो भाग पहिला असतो आणि भाग पहिला म्हणजे त्याच्यामध्ये आपण चित्र काढलेलं असतं आणि दुसऱ्या भागामध्ये आपण चित्र काय करतो, रंगवतो. म्हणजे एका पुढे एकच असे 2 भाग अपलोड केलेले असतात, म्हणजे तुम्हाला ते शोधायला कसं होईल, सोपं जाईल. या पद्धतीने आपण मागे झाडांची रचना पण केलेली आहे. अशा पद्धतीने हे आपण ड्रॉइंग जवळजवळ कंप्लीट करत आलो आहे. अशा प्रकारे हे रेखाटन आपण पूर्ण केलेलं आहे. आता या रेखाटनाला आपण या ब्लॅक पेनने आउटलाईन करणार आहोत. हा ब्रस्टो फाईन लिनर हा 0.6 mm जाडीचा ब्लॅक पेन आहे. हा किंवा मग मायक्रॉन 0.8 हा पेन वापरून आपण याला आउटलाईन करणार आहोत आणि नंतर दुसऱ्या भागामध्ये त्याला आपण रंगकाम करणार आहोत. त्याला आपण याला आता आउटलाईन करून घेऊया. आता इथे जे पेन आपण वापरलेत पहा, त्याची किंमत जवळजवळ 100 ते 80 रुपये ते 100 रुपयाच्या दरम्यान आहे. आणि तुम्ही असंही करू शकता, आधी रंगकाम करून नंतर साधा स्केच पेन किंवा साधा जेल पेन पण वापरू शकता. पेनने रेखाटन करत असताना बिलकुल घाई करू नका, कारण की पेनचं जर रेखाटन चुकलं तर ते इरेज होत नाही, इरेज करता येत नाही. त्यामुळे घाई करू नका. तुम्हाला हे चित्र मी जरा वेगळ्या पद्धतीने पण थोडं ॲडव्हान्स पद्धतीमध्ये काढून दाखवणार आहे. पण जे बिगिनर्स आहेत, सुरुवात आहे, ज्यांना स्मरणचित्र विषय थोडा कठीण जातो, अशांसाठी चॅनलवर वेगवेगळ्या रंगमाध्यमाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. काही ठिकाणी ब्रशने ब्लॅक कलरने आउटलाईन करतोय, काही ठिकाणी ब्लॅक पोस्टर कलर वापरतोय, काही ठिकाणी ॲक्रेलिक ब्लॅक कलर वापरतोय, काही ठिकाणी जेल पेन वापरतोय, स्केच पेन वापरतोय, साधा बॉल पेन वापरतोय. ही वेगवेगळे माध्यमं तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. त्यासाठी तुम्हाला वेगवेगळे जे व्हिडिओ आहेत मेमरी ड्रॉइंगचे ते पाहावे लागतील. त्यासाठी मेमरी ड्रॉइंग नावाने चॅनलवर प्लेलिस्ट आहे. तुम्ही जर ती प्लेलिस्टवर गेले आणि तिथं जर व्हिडिओ शोधले, तुम्हाला सगळे मेमरी ड्रॉइंगचे स्मरणचित्र या विषयाचे व्हिडिओ एका ठिकाणी पाहायला मिळतील.
म्हणजे तुम्हाला शोधायला वेळ लागणार नाही. त्यामुळे प्लेलिस्ट पहा. प्रत्येक विषयाच्या प्लेलिस्ट आहेत, फक्त मेमरी ड्रॉइंगचीच प्लेलिस्ट नाही. तर ऑब्जेक्ट ड्रॉइंग, स्टील लाईफ, मेमरी ड्रॉइंग, डिझाईन, एलिमेंटरीची जॉमेट्री आहे, इंटरमिजिएटची जॉमेट्री आहे, त्याचबरोबर लेटरिंग म्हणजे कॅलिग्राफी हे देखील प्लेलिस्ट आहे. त्यानंतर स्केचेसवर एक प्लेलिस्ट आहे पहा. म्हणजे तुम्हाला त्यामध्ये सेपरेटली त्या त्या विषयाचे व्हिडिओ पाहायला मिळतील, शोधायला तुम्हाला सोपं जाईल. त्यामुळे ते शोधा, पहा, प्रॅक्टिस करा. नुसतं तुम्ही पाहिलं तरी तुमच्या कामामध्ये खूप बदल दिसणार आहे. व्हिडिओ व्यवस्थित पहा, मी काय सांगतो ते पण ऐका आणि तशी कृती करून पहा. तुमच्या कामामध्ये खूप बदल होईल, तुम्हाला त्याची खूप मदत होईल. पहा, अशा प्रकारे आपण रेखाटन केलेलं आहे. जो पेन्सिलचा भाग आहे नको असलेला, आता काही कामाचा नाही, त्यामुळे तो खोडायचा आहे आणि पेपर क्लीन करायचा आहे या पद्धतीने. आता अशा प्रकारे आपण याचं क्लिनिंग केलेलं आहे. आता हा जो पेन वापरला आपण तो वॉटरप्रूफ इंकचा पेन आहे, म्हणजे याच्यावर वॉटर कलर आपण दिल्यानंतर ही शाई फुटणार नाही. तुम्ही जर साधा स्केच पेन वापरला तर त्याची शाई फुटून ती जी आउटलाईन केलं तुम्ही ब्लॅक कलरनं ते खराब होईल. त्यामुळे शक्यतो परमनंट इंकचे पेन वापरा, ज्याने तुम्हाला रंगकाम चांगल्या प्रकारे करता येईल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर मला कमेंट करून कळवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. याचा दुसरा भाग ज्याच्यामध्ये आपण वॉटर कलरने रंगकाम करतो तो पाहायचा आहे. धन्यवाद.